नमस्कार मैत्रिणींनो, मी श्वेता. आपल्या किचन कट्ट्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक नवीन रेसिपी शिकणार आहोत, ती म्हणजे अंड्याची भाजी. मी अंड्याची भाजी गावरान पद्धतीने करणार आहे. त्यासाठी मी 4 गावरान अंडे, बारीक चिरलेला कांदा उभा, आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर हे आपण आता तेलात चांगल्या प्रकारे भाजून घेऊ. मी मीडियम फ्लेमवर एक कढईमध्ये 1 चमचा तेल टाकला आहे. यामध्ये आपण खोबरं चांगल्या प्रकारे लाल होईल असं भाजून घेऊ. हे पहा, अशा प्रकारे मी खोबरं भाजून घेतलं आहे. भाजून घेऊ. आता आपण कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घेऊ. हे बघा, आपला कांदा चांगल्या प्रकारे फ्राय झालेला आहे. त्यामध्ये आता आपण सगळं एकदा परतून घेऊ. हे सगळे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. मी कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल टाकलं आहे. त्यामध्ये आता आपण हे अंडे फोडून टाकू. अशा प्रकारे मी 4 अंडे फोडले आहेत. आता आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे पहा, मी अशा प्रकारे 4 अंडे मिक्स करून घेतले आहे. असं केल्याने भाजीला टेस्ट खूप चांगली येते. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. आता आपण हे सगळं फ्राय केलेलं मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक करून घेऊ. आपलं वाटण थोडंसं जाडसर राहिलं आहे. यामध्ये आता आपण पाणी टाकून बारीक करून घेऊ. वाटण मस्तपैकी बारीक झालेलं आहे. त्याला आता आपण फोडणी देऊ. मी कढईमध्ये आता 4 टेबलस्पून तेल घेतलं आहे. त्यामध्ये आता आपण हे वाटण ॲड करू. आता आपण तेलामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून ते फ्राय करू. मी आता हे वाटण चांगले 4-5 मिनिटं फ्राय करून घेणार आहे. आपल्या वाटणाला मस्तपैकी तेल सुटलं आहे. त्यामध्ये आता आपण मसाले ॲड करू. हळद, हा घरचा मसाला आहे, तो 2 टेबलस्पून टाकू छोटे. त्यानंतर कांदा लसूण मसाला आणि थोडीशी लाल मिरची. हे आता आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. याला पण आपण तेल सुटेपर्यंत परतून घेऊ 2 ते 3 मिनिट. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करू. चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. मी आता 1 कप भर गरम पाणी घेतलं आहे, ते आपण याच्यामध्ये टाकू. ही ग्रेव्ही खूप थिक झालेली आहे. यामध्ये आपण अजून थोडे पाणी ॲड करू. ग्रेव्हीला उकळी येईपर्यंत वाट पाहू. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवू. हे पहा, मस्त प्रकारे उकळी आली आहे. त्यामध्ये आता आपण हे अंडा टाकून घेऊ. अंडा आता यामध्ये चांगले मिक्स करू. आपल्या भाजीला मस्त प्रकारे तर्री आली आहे. आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. आता आपण तिला एका बाउलमध्ये काढून घेऊ.